उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। नितेश राणे अध्यक्ष महोदय चार वाजून 2 आपल्या मिनिटं झाली। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय आपलाही सिंधुदुर्ग जिल्हा आहे। मंत्री महोदयांच्या आपल्या जिल्ह्यामध्ये असलेला जो ठाकर समाज आहे अध्यक्ष महोदय, त्या ठाकर समाजाचे जे विद्यार्थी आहेत आपल्या जिल्ह्यातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ठाकर समाजासाठी अध्यक्ष महोदय निकष वेगळे आहेत आणि आपले विद्यार्थी जेव्हा जात पडताळणीच्या सर्टिफिकेटसाठी ऍडमिशन घेण्यासाठी जेव्हा डिपार्टमेंटकडे जातात तेव्हा साहेब सरसकट त्यांना नाकारलं जातं। रेग्युलर तसे केसेस आहेत आणि मग तेच विद्यार्थी जेव्हा कोर्टामध्ये जातात तेव्हा लगेच त्यांना साहेब जरा एक मिनिट खाडे साहेब एक मिनिट आणि तेच विद्यार्थी साहेब जेव्हा कोर्टामध्ये जातात त्यांना लगेच ते सर्टिफिकेट दिले जातात। तर ह्या संदर्भात अध्यक्ष महोदय मी मंत्री महोदयांना गेल्या अधिवेशनात बोललो, आधी आपल्या निमित्ताने मी परत विनंती करणार आहे की ठाण्यामध्ये आपल्या खात्याअंतर्गत मंत्री महोदय पावरा नावाचे एक अधिकारी आहेत, त्यांचा आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यावर काय राग आहे हा कधीतरी बोलून त्यांना विचारा। कारण काय सरसकट सगळ्यांचे विद्यार्थ्यांचं आमचं नुकसान करायचं जर त्यांनी ठरवलंच असेल तर मग अशा पद्धतीच्या अधिकाऱ्यांना तुम्ही तिथे का बसवता हे आम्हालाच कळत नाही अध्यक्ष महोदय। कारण का तोच विद्यार्थी उद्या जेव्हा कोर्टात जातो त्याला लगेच परवानगी भेटते। तर म्हणून अध्यक्ष महोदय आपलाही जिल्हा आहे अध्यक्ष महोदय, आपल्याही वतीने आपण मी खालतून करतो आपण वरतून विनंती करा की ह्या संबंधित अधिकाऱ्याला आपण तिथे बदला आणि आपण मंत्री महोदय त्यांची बदली करून योग्य सक्षम अधिकारी जो आमच्या विद्यार्थ्यांना न्याय देईल असा अधिकारी तिथे बसवणार का? धन्यवाद। महोदय हा प्रश्न स्कोपच्या बाहेरचा आहे, त्याने दुसऱ्या मुद्द्याने उपस्थित करा। सन्मान्य मंत्री महोदय, प्रश्न जरी स्कोपच्या बाहेरचा असला तरी महत्वाचा प्रश्न आहे आणि ऐकून घ्या आणि सन्मान्य सदस्य जी माहिती सभागृहात देतात ती आपण सत्य आहे असं ग्राह्य धरतो। त्यामुळे त्यांनी दिलेल्या माहितीची गंभीर दखल घेऊन उचित उपाययोजना करा त्या संबंधित अधिकाऱ्याविषयीची। यापूर्वीच त्यांच्याशी चर्चा झालेली आहे, मी त्यांना जे हवं आहे ते करतोय। ठीक। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।